तुम्हाला वाटत असेल ना स्लॅब तर तयार झाला, पण आता पुढे काय? तीच तर खरी गंमत आहे. आता या स्लॅब पासून आपण मस्त नवनवीन वस्तू बनवणार आहोत. आणि सर्वात आधी आपण बनवणार आहोत चिवताईचा छोटंसं घरटं. आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे शाडूची माती, क्ले मॉडेलिंगचे टूल्स, फ्लॅट अँड राऊंड ब्रशेस, एका जारमध्ये पाणी आणि बॉटलचे झाकण. आधी आपण घरट्याचे स्केच करून घेऊया. हे रूफ, ही फ्रंट वॉल, ही घराची मागची बाजू, ही साइड वॉल आणि तशीच ही घराची दुसरी साइड वॉल आणि घराचा बेस. आता या फ्रंट वॉलचे आणि साइड वॉलचे स्केच करून घ्या. जसे त्यावरील आकार, त्यावरील खिडक्या किंवा दरवाजा वगैरे. अशी स्केचेस आपल्याला प्रत्यक्ष मॉडेल बनवताना रेफरन्स म्हणून उपयोगी पडतात. आपण याआधी मातीचा स्लॅब कसा बनवायचा ते शिकलो. तसाच एक स्लॅब घेऊन फ्रंट वॉल बनवूया. स्केच प्रमाणे या स्लॅबवर वॉल ड्रॉ करा. आता ही वॉल कटर किंवा धारदार वस्तूच्या साहाय्याने कट करून घ्या. आता हीच कट केलेली वॉल उर्वरित स्लॅबवर ठेवून अपोजिट वॉलचे ड्रॉइंग करून घ्या. आधीप्रमाणे हा स्लॅब देखील वॉलच्या आकारात कट करून घ्या. अशा रीतीने आपल्याकडे दोन वॉल्स तयार झालेले आहेत, एक फ्रंट वॉल आणि एक बॅक वॉल. आता या वॉलवर दरवाजाचा आकार ड्रॉ करा. ड्रॉ केलेला आकार कट करून घ्या. याच प्रकारे दुसऱ्या वॉलचाही दरवाजा कट करा. तयार झालेल्या या वॉल्स अशा पद्धतीने आपण स्लॅबवर चिकटवणार आहोत. या वॉलची उंची मोजून त्यानुसार नवीन स्लॅब कट करून घेऊया. इतर वॉल सोबत जोडून तिची उंची बरोबर आहे का याची खात्री करून घ्या. आता या भिंतीची लांबी किती असावी हे ठरवून त्यानुसार कटिंग करून घेऊया. ही झाली आपली साइड वॉल रेडी. आता या वॉलवर बाटलीच्या झाकणाच्या साहाय्याने दोन होल बनवा. या वॉलला बोटांच्या साहाय्याने थोडं प्रेस करून बेंड करा, म्हणजे ती फ्रंट वॉलला बरोबर मॅच होईल. अशा रीतीने आपल्याकडे 4 वॉल्स तयार झालेले आहेत. या वॉल्स आता आपण बेसवर चिकटवणार आहोत. मातीचे पृष्ठभाग एकमेकांना चिकटवण्याआधी त्यांना ब्रशच्या साहाय्याने पाणी लावून घ्या. असं न केल्यास माती घट्ट चिकटणार नाही हा. आता हे पृष्ठभाग नीट चिकटण्यासाठी जोडून व्यवस्थित प्रेस करा. अशाच रीतीने उर्वरित भिंत देखील चिकटवून घ्या. आता थोडं थोडं आपल्या चिवताईच्या घरट्यासारखं दिसायला लागलंय बरं का. मातीचे रोल्स बनवून आपल्या घराला जिथे जिथे जॉईंट्स आहेत तिथे अशा प्रकारे चिकटवून घ्या.
असे केल्याने आपल्या चिऊताईचं घरटं जास्त काळ मजबूत राहील. आता आपल्याला घराचे छत बनवायचे आहे. त्यासाठी घराच्या वरील भागाचे व्यवस्थित माप घ्यावे लागेल. एका स्लॅबवर त्या मापाच्या खुणा करून तो स्लॅब कट करून घेऊया. आता या स्लॅबच्या मध्यभागी टूल्सच्या साहाय्याने आपल्याला अर्धवट माती करून घ्यायची आहे. जास्त प्रेशर दिल्यामुळे तो स्लॅब कट होणार नाही याची दक्षता घ्या हा. आता त्याला दोन्ही हातांनी सेंटरला अशा प्रकारे हळूहळू बेंड करून घ्या. तयार झालेले हे छत आपल्याला घराच्या वरच्या भागात चिकटवायचे आहे. या छताला नेहमीप्रमाणे पाणी लावून नीट जोडून घेऊया. याला आणखी आकर्षक करण्यासाठी छताला टूल्सच्या साहाय्याने डिटेल्स ऍड करा. सरळ रेषा याव्यात म्हणून तुम्ही अशा प्रकारे स्केलचाही वापर करू शकता. अशा रीतीने आपला घरटा पेंट करण्यासाठी रेडी आहे. घराला सुंदर रंगवा आणि आपल्या चिऊताईचं घरटा तयार.